नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. टॅक्स वसूल करून ग्रामाची अभिवृद्धी केली. चित्ताकुला ग्रामपंचायत जिल्ह्यात नंबर 1 च्या बक्षिसाक पात्र. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत युवा सबलीकरण आणि खेळ खात्याच्या जोड पालवान कुमटाच्या मणकी मैदानाचेर 28 जानेवारीक जाल्ल्या उत्तर कन्नड जिल्ह्याच्या पंचायत राज आणि शहर संस्थेच्या जनप्रतिनिधील्या क्रीडा उत्सव आणि सांस्कृतिक स्पर्धा 2023च्या हळपू या कार्यक्रमात जिल्ह्याच्या सगळ्या ग्रामपंचायती वतीन या विविध कार्यक्रमात भाग घेऊन आपले शक्ती प्रदर्शन केले दिसून येले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विधानसभा अध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी केले. या वेळार जिल्हा पालकमंत्री कोटा श्रीनिवास पुजारी, आमदार रुपाली नाईक, दिनकर शेट्टी, जिल्हाधिकारी, SP, DDPI, क्रीडा अधिकारी आणि संबंधित खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. जिल्ह्याच्या 229 ग्रामपंचायतीचे 2766 सदस्य, 13 नगरसंस्थेचे 450 सदस्य आणि कर्मचारी मेळन 3000 क्रीडापटू हजर आशिल्ले. या कार्यक्रमात विविध तऱ्हेचे खेळ आणि सांस्कृतिक देखाव्याचे आयोजन केले. 200 आणि 100 मीटर धावची स्पर्धा, मडकी फोडची स्पर्धा, थ्रोबॉल, राजू ओढचो, छद्मवेश, गायन स्पर्धा असे अनेक स्पर्धेबरोबर बेस्ट ग्रामपंचायत निवड, गांधी ग्राम पुरस्कार आणि समग्र अभिवृद्धी केली ग्रामपंचायत, उद्योग खात्री योजनेची साधना केली ग्रामपंचायत, स्मशान अभिवृद्धी केली ग्रामपंचायत अशी साधना केल्या ग्रामपंचायतची निवड केली. या क्रीडा उत्सवात आणि सांस्कृतिक कार्यक्रमात जनप्रतिनिधी आम्ही ना कमी असे समजून आपला उत्साह दाखवलो. कारवार चित्ताकुला ग्रामपंचायती वतीन या हळपू कार्यक्रमात सांस्कृतिक विभागात ऐतिहासिक देखावा सादर केलो. तो म्हणल्यार श्री शिवाजी महाराज वाद्याच्या ललकारीत दरबारात येता. हेतूत शिवाजी महाराज, तेमगेल धर्मपत्नी जिजाबाई, तानाजी, संभाजी, 2 ब्रिटिश आणि सैनिक असो देखावा आशिल्लो. त्या ऐतिहासिक देखाव्याक निर्णयकारान बक्षीस जाहीर केले. तसेच खेळात भाग घेयल्याक चित्ताकुला ग्रामपंचायतीक 3-4 खेळाक बक्षीस मेळ्ळात. तसेच उत्तर कन्नड जिल्ह्याच्या ग्रामपंचायतीपैकी चित्ताकुला ग्रामपंचायत टॅक्स वसूल करून बऱ्या भाशेन ग्रामाची अभिवृद्धी केली म्हणून जिल्ह्यात पहिले बक्षीस मेळ्ळा. ही खूप आनंदाची बातमी. या सगळ्या बक्षिसाबरोबर मेळिल्ल्या यादस्तिक चिन्हाबरोबर 30 जानेवारीक चित्ताकुला ग्रामपंचायतीन एक मिरवणूक काढून ग्रामाच्या जनतेक खुशीची खबर दिली. काम करची जिद्द मनात असल्यार तेमका कोणूच अडवू शकना. तेमी केल्ल्या अभिवृद्धीच्या कामाची सरकारी दरबारात प्रशासनान दिल्ली हीच खरी अभिमानाची पोचपावती असा, असे मत जनतेने व्यक्त केले. हेजेन चित्ताकुलाच्या ग्रामपंचायतीच्या अभिवृद्धीची जबाबदारी वाढला हे सत्य असा. श्री रामनाथ प्रसन्न. श्री रामनाथ देवाच्या चरणी लीन होऊन रंगदेवतेस आणि श्री सातेरी देवीस नमन करून उपस्थित सुजाण रसिकांना मानाचा मुद्रा करून श्री घरवाई पुरुषी देवाच्या अष्टबंधन आणि लिंग प्रतिष्ठापनानिमित्त श्री जय भारत नवनाट्य मंडळ वांगड माजाळी सहर्ष सादर करीत आहोत. श्री विकास देसाई यांच्या हस्तलेखणीतून उतरलेलं 3 अंकी मराठी नाटक भूक मायेची. भूक मायेची या नाटपुष्पात भाग घेणारे भाग्यवंत कलाकार दादा संतोष पवार, रवी विठोबा पवार, गुलाबराव साईश पवार, अरुण प्रकाश पवार, धनराज ब्रिजेश पवार, नाना विनायक राणे, श्याम प्रशांत पवार, सावित्री निवेदिता पुणेकर, कोमल ममता जाधव. या नाटकाचा प्रयोग 9 फेब्रुवारी 2023 रोजी रात्र 10 वाजता वांगड माजाळी येथे सादर होणार आहे. रस्तो ओलांडताना एक हत्तीन रस्त्यावयल्यान येवच्या गाडयेचेर हल्लो करचो प्रयत्न. कारवार. रस्तो ओलांडताना एक हत्तीन रस्त्यावयल्यान येवच्या गाडयेचेर हल्लो करचो प्रयत्न केलो. ही घटना उत्तर कन्नड जिल्ह्यात येल्लापूर दांडेली हलयाळ या मार्गाचेर कण्णिगेरी हिंगा घडली. हत्ती जंगलाच्या दिशेन रस्तो ओलांडताना त्याच रस्त्यान एक गाडी आयली आणि गाडीत आशिल्ल्या चालकान कशी तरी जीव मुठीत घेऊन मुखार आयल्यानंतर हत्तीच्या फाटल्यान वन दिवचो पिशेपण केलो. तशेंच हत्ती समोर आसतना सुद्धा गाडी चालवचे सुरू दवरलो. त्या वेळार हत्तीन भिवन गाडयेचेर हल्लो करच्याक प्रयत्न केलो. महाराष्ट्रातल्या विशाल शिंदे ह्या व्यक्तीन हत्ती रस्तो ओलांडताना
गाडी थांबे नसताना गाडी घेऊन मुखार गेलो आणि हॉर्न देऊन पिशेपान केलो. हेजेन हत्या आणि खूप भिवून घेऊन फुडल्या दिसाक दुसरी गाडयेचेर हल्लो करू शकता म्हण स्थानिक नागरिकान या वाहन चालकाचेर वन विभागान गुन्हा दाखल करू जाय म्हण मागणी केला. ಕಾಡನೇನೆ ಸಾಕಿದ್ದಲ್ಲ ಮತ್ತೆ ಅವ್ನು ನೋಡು ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ ಕುಮಾರ ಓದು ವಾವ್ ನೀವು ಒಬ್ಬಂದು ಹೊಡೆಯೋನಲ್ಲಿ ಆರ್ನೋಡೇಡ ಸಿಟ್ಟು कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यानं नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. मतदाराक दिवचे आमिष थांबवचे कर्नाटक राष्ट्र समिती पक्षाचे जिल्हाधिकारी अर्ज. कारवार जिल्हाधिकारी श्री प्रभुलुंग कवळीकट्टी हेमका कर्नाटक राष्ट्र समिती पार्टीतर्फे विनंती अर्ज दिला की कर्नाटक राज्यात येवच्या एप्रिल मे महिन्यात जावच्या विधानसभा निवडणुकी वेळार कर्नाटकात बऱ्याच क्षेत्रात विविध राजकीय पक्षाचे भ्रष्ट राजकारणी आणि पुढारी आपापल्या क्षेत्राच्या मतदाराक आमिष दाखवून क्रिमिनल स्वरूपाचे काम करूक लागलात. गेले 2 महिन्याच्या बऱ्याच क्षेत्रात मतदाराक कुकर, साडी, आयदना, संदेमूर्ती, स्पोर्ट किट अशा स्वरूपाच्या वस्तू वाटू लागलात. काही कडेन पार्टीचे आयोजन करतात तर काही कडेन तीर्थक्षेत्राच्या प्रवासाची योजना करतात. असे हे कर्नाटकात सर्वसामान्य झाला आणि या कृत्याचे नियंत्रण हाडचे थांबवूक असफल झालेले प्रशासन मुख्य कारण असा. हे थांबवू जाय म्हण कर्नाटक राष्ट्र समिती पक्ष या पार्टीन कारवारच्या जिल्हाधिकारीक अर्ज दिवन हेजेर गंभीरपणान विचार करून न्याय दिवची मागणी केला अशी प्रसार माध्यमाक कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.